विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीस मी सुचित्रा नायक समस्त वीक्षकांस देवेचे मोगाचो येवकार. एक मनीस होऊन जल्मले प्रांत त्यांच्या नेकरापणा दर्शून तोर होऊन एक म्हातारेपणाचे पडयेसरचे जीवन चलत असता. असलत ती एक जनांचे बग्गे त्यांचे जीवनाचे अंशाचे बग्गे कलोवे आणि हे जन त्यांचे घनतेंसून मालगडे होवेचे म्हूण सांगून एक अंश आमच्या समाजास आणि आमास मनास लागून घेवचे उद्देशत आयचे मालगड्यांचे दीस. हे आमचे मालगडे त्यांचे जीवनाचे अनुभव, त्यांचे कष्ट, त्यांचे एक बरेपण वाईटपण आणि तिने कुटुंबास करवेचे एक सहाय, त्यांचे संसार निर्वहन करवेची रीत आणि एक चुक्कोड दीस कैला तरी एक चुक्कोड दीस होऊन दे नाही जाल्यार कैल्या परब होऊन दे तेद्दो तिने एक आमास शिकोवन देवेचे रीती रिवाज ह्या पुरा आमचे समाजास तिने देवेचे एक देणे. असलत व्यक्तींस गुर्तिसू येट्टी आणि हिने समाजास दिल्ले देणे आदर करवेच्यासाठी प्रति वर्ष ऑक्टोबर 1 तारखेस विश्व मालगड्यांचे दीस म्हणून सांगून आचरण करतात. म्हटल्यार इंटरनॅशनल ओल्ड पर्सन्स डे. आमचे कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजाचे तरण्यांसो मिरसोडले मालगडे म्हणून एक खुशीर आमचे ओट्टो मालगडे सोयरे होऊन आयले सत तिंत या आज तुमच्या परा होऊन त्यांचं स्वागत करूया. गोळीमारू वसंती नारायण प्रभू स्वागत आणि कोडंगे गोपाल शणे मामा आणि बरेपाडी नारायण प्रभू मामा हे तुम्हा तिघांचो आजच्या कार्यक्रमास आदरपूर्वक स्वागत. स्वागत वीक्षकांनो, हेंचे ಒಟ್ಟು एक संवाद करवेचे आधी यांचे एक किरुपरिचय तुम्हासाठी. वसंती नारायण प्रभू गोळीमारू ही उडुपी जिल्ह्याचे कल्याणपुरांत 1940 जल्मली. त्यांचे अण्णा व्यंकटराय प्रभू आणि त्यांची अम्मा नागवेणी प्रभू. त्यांची वार्डिक गोळीमारू नारायण प्रभू हेंचे ಒಟ್ಟು दाले. हेंचे अम्माचे घरो आणि गोवाचे घरो एक कूड कुटुंबाचे घरो आसले. गोपाल शणी मामा कोडंगे हे कोड्यालाचे कोडंगेंत जल्मले. हेंचे अण्णा अण्णप्प शणै आणि अम्मा कल्याणी शणै. हेंचे एक कृषी प्रधान जाल्ले कुटुंब. त्याचे ಒಟ್ಟು हेनी हैनुगारिके आणि देशव्यापी परमीट असले लॉरीचे उद्यमू करीत असले उद्यमी. आणि बरेपाडी नारायण प्रभू मामा हे मंची कुक्काजे अंत जल्मले. हेंचे अण्णा येवन रामप्रभू, अम्मा ललिता प्रभू. हेंचे कृषी प्रधान जाल्ले कुटुंब. त्याचे ಒಟ್ಟು ते सुमार 65 वर्षासून हॉटेल उद्यमी होऊन काम करीत असले. आणि याचे ಒಟ್ಟು एक खुशीचे विचार म्हटल्यार ते त्या कालांत एक लायकचे कुस्तीपटू होऊन असले. तुम्हा परतून तिघांचो या कार्यक्रमास आदरपूर्वक स्वागत. तुम्हाला आजी म्हणत सांगतो मी. आजी असेल काही अड्डी नाही. आजी, तुम्ही जीवनाचे एक 83 संवत्सर बघतली एक मालगडी बायको. तुम्ही जीवन पाठी बघताना तुमचे एक बाल्य शिक्षण नाहीतर तुम्ही एक बाल्यावस्थेंत जीवन काढीत असताना एक सुमधुर क्षण असतात केला ते आम्हास आमचे वीक्षकांचे एक वांटो होत्या. आम्ही लहान असताना आम्हास देवाचे देण परलो करून बघितले. आम्हास अम्मा नाही ते लहान असताना कलावली आमची अम्मा. तसं सगळी आमचे आम्ही म्हटलं एक भारी प्रीत. इवन शेजार म्हटल्यार बरेच्या घरच्यांचं सगळ्यांचे ते आयसनात नातेले नेकरा म्हणून बारी प्रीतीन बघितलं. ते आम्हाला क्षण आम्हाला अम्मा नाही म्हणत ते नाही ते. आणि आमची मावशी एक बारी चुकड देवासारखली मनीस. आणि पुरा आमचे कुटुंब म्हटल्यार एक
बारी एक लायक चलते मस्त जण बदलदाण असे ते दोपर एज्युकेशन आणि कष्ट होते पेत्री तेवणी आणि हायस्कूल नाही ते ಕೆಲವು दण पर आमच्या घरावर आणि हायस्कूलच आणि येते तसं ना आम्हाला एक लायक जीवन आमचं एक शिक्षण आणि पुरा शिक्षण मध्ये एलिमेंटरी बोर्ड स्कूल अंदल्ले मीगे हायस्कूल 6th स्टँडर्ड 12th ते 12th म्हणते तेव्हा आम्ही लागरीस हायस्कूल ಅಂತ दल्ले मीगे मी असताना वारडी झाले 1957 ಅಂತ वारडी झाले मीगे आंध्रास धावलो तुम्ही तुमच्या इस्कलाच्या कालांताने पुरा लायक चटुवटिके अंताने पुरा भागवहिಸಿತ್ತು मी पुरा चटुवटिके ಅಂತ पुरा हे करीत पार्ट करीत ड्यान्स नाटक आणि पुरा ते मला एका हायस्कूल मध्ये बोर्ड स्कूल मध्ये पुरा ते मला चुक्कडे लायक ಭಾಗವಹಿಸಿತ್ತು ಹುಷಾರಿತ್ತು एक नावाने तुमची हुಡುಗಿ ಅಂತದ್ವ विचारायचं कोणी एक हे करीत नाही ते मला कसले गेले रे आत्ता तुम्ही आम्हाला पुरा एक तुंटी अज्जी म्हणतला बरी मला तुक्कड संसार गावाला सत्तादले रे गोपाल मामा तुम्ही जीवनाचे एक 87 संवत्सरा बघतले मालगडे मनीस तुम्ही दक्कले तुमचे एक नॅक्रापाणा अंत असताना एक केलेले केलाव केलवेचे तुमचे शिक्षण आणि तुम्ही दोस्त्या ओट्टू केला काहीतरी एक पोखरी जिलगे म्हणतो कुठले ते एक पोखरी तसवेचे तसं पोखरी तसं केलं तर तुम्हाला एक उडास असलं आमच्या ओट सांगा म्हटलं त्या टायमार आम्ही लहान असताना आम्ही क्रिकेट खेळवायचे मी गे कुट्टी दोडणे खेळवायचे मी गे हे कसाला क्रिकेट कबड्डी पुरा खेळली तो मी खेळून असताना असे दातानं आंबे गाजू गावल्यार ते दोंडे मारवायचे कब्यान मारवायचे पुरा गालट हेंग गालट असं आम्ही जेवणार पुरा अदी दखले असले टायमार का पोखरी करीत आम्ही त्याच्यापर्यंत घरा माझ्या अण्णा अन्नूसेने म्हणून अन्नपूसेने अम्मा कल्याणी म्हणून मी माझे भाव ಒಟ್ಟು आम्ही ಒಟ್ಟು होतो सगळे भावाचे पोतू लेंकी मी आम्ही पुरा ಒಟ್ಟು जीवन काढितो भारी तेव्हा इस्कूल चिके दूर कंचाडी म्हणून याच्याकडे इस्कुलात जायचो ते इस्कुलात जाऊन दोनपार माझ्या अम्माच्या अण्णाच्या घरा कंचाडीस दोनपारचे जेवणास तेही धावायचे आम्ही लग्गी आमच्या घरा येवायचे की दूर होता म्हणून ते जाऊन जेवण करून दोनपारापर्यंत इस्कुलात मी घरा येतो आमच्या घरा त्याचा पुरा चलत नारायण मामा तुम्ही साधारण आमच्या गोपाल मामाचे इततेत समकालीन होऊन असवेचे मालगडे आता तुमचे आज्जा आजी आणि तुमचे पिज्जा पिज्जी त्यांच्या पोरं काहीतरी एक उडास आणि तुमचे एक नॅक्रापण म्हटल्यार बाल्यावस्थे कसे होते मामा म्हणून माझं अप्पा रामप्रभू आज्जा आनंद प्रभू पिज्जा नारायण प्रभू माझी अम्मा ललिता त्या माझी आजी रुक्मिणी पिज्जे लक्ष्मी ಹೀಗೆ तुमचं बाल्य आणि पुरा तुमच्या बाल्य जीवन कसं होतं तुमच्या बाल्य जीवनात ತೊಂದರೆ नाही कष्टजीवी बाल्य विशेष काही संभ्रमार नाही ते पुरा अद्दी असेल अद्दीला कालांत कष्ट कष्ट सामान्य होऊन असेल अद्दी माझ्या आप्पाने चाकोली कुल्यानी करून पुरा इकून तयार करीत बघा कष्टावर जीवन काढीत असेल जीवन कष्ट जीवन कष्ट जीवन आजी तुम्ही आता तुमच्या नॅक्रापण बाल्यावस्थे आणि आत्तांच्या नॅक्रापण तुम्ही मस्त लक्षून बघतलं असो आता तुम्ही ಎಂತು कसले तुम्हाला एक व्यत्यास कळता एक त्या आणि तुम्हास
कैले नेकरापण इष्ट कैला म्हणजे तुमच्या नेकरापणाचे काल इष्ट आणि आत्तांच्या नेकरापणाचे काल इष्ट म्हणून आम्ही लहान असताना आम्हाच कष्ट नाही दिलं रे, मस्त जणांचं कष्ट आणि परत आम्ही बघितलं वय बा. स्कूल आणि परा दूर चलून जावे आणि त्यांचा माकट खावे जावे आणि बारी कष्ट वय, देतो. वय. आतांच्या नाकरांचं हे नाही म्हटल्यार आतांच्या नाकरांचं अशी बाबसान बारी परलो हे करतात आणि आतांच्या नायकरांचे आय अशी बाबा लगे मस्त सलूग असता. आम्हाच ती सलूग नाही ती किती म्हटलं रे आम्ही एक भियत बापूस म्हटलं भियत बापू ते येतम तर नाही गपचिक तसे प्रहते. आतांचं फ्री नायकरांचं तुम्हाला कैलं नेकरापण इष्ट तुमच्या बाल्य आतांचा एक चुकट म्हणून दिसतं आम्हाच खुशी होते आमचे नायकर चुकड्याच्या रसून आम्हाच आता चुकड आमचं सड ते झाले आमचे खुशी खुशी असता आम्हाच म्हटलं आम्हाच कष्ट म्हणत करलेलं नाही तसं ना तुमच्यात नेकरापणाचे इष्ट आमचं खुशी आम्हाच कसं केलं रे काही कष्ट नाही त्यात. गोपाल मामा आता आत्तांचे नेकरांचे एक खेळवेचे म्हटल्यार भायर गेले जाल्यार मैदानांत क्रिकेट खेळलेन घरा भितर केला म्हटल्यार एक टीव्ही बघतलेन नाही जाल्यार मोबाईल बघतलेन. तसल्या कालांत तुम्ही दखले असताना तुम्हास एक शिक्षणास होऊन दे नाही जाल्यार कसं तुमच्या एक इष्टाचे काहीतरी केलवेचे असल्यार त्यास एक प्रोत्साहाने गावतय कित्याक म्हटल्यार आत्तांचे आयस बापूस त्यांच्या नेकरांस कसले इष्ट त्यास कुडले सिरसोन सोडतात तसे तुम्हास त्या पुरे एक अवकाश होतोय मामा दखले असताना. आम्ही बारीक कष्टार अन्नानी जीवन काढायच्या निमित्त गादे आणि गोलोवन पुरा कष्टार हें करीत तेदो तें आमी बेगीन उठून गाद्याचें काम करतना नेजी आणि लावतना नेजी घालवाय पुरा घालून एक 9 गंटे वतना हात पांय धुवन इस्कुलात धांवचे तेदो बरोबर एक 5 निमिष लेट वयता 5 निमिषात देव पावयता 10 घंट्याचें इस्कूल सुरू वयते तशें धांवन पुरो इस्कुलाचें धांवन तेदो ते इस्कूल मात्र आमचें कोंचाडी आसले त्याच्या पुरांत नंतुरा एक क्रेसमानच्या इस्कूल दखले 5ನೇ क्लास सरू त्या इस्कुलात जायतो त्या इस्कुलांसून 5ನೇ पास जाल्या उपरांत पदो हायस्कूल आस आर्नेस थंयच्यान इस्कूल आर्ने थंय पदो हायस्कुलात रावलो थंय मागीर इस्कूल सोडलें आमी सोडलें तसं मागीर मस्त समय जाल्या पर्यंत इस्कुलात धांवप म्हणून तें सोडून मागीर लास्ट थोडे वर्सांनी मी आणि आमच्या घरा लागीं एक क्रेसमानचो शिपरी म्हणून होतो तो आणि मी एक सायकल घेऊन रात्री चित्रा टॉकीसा लागीं एक नायत्याचें नाईट स्कूल होते थंय जावन 11ನೇ क्लास शिकून पास होऊन त्याच्यापर्यंत काही दत्त केलं मी जाल्यार प्रोत्साह दिलें तुम्हाला काम करून रातीने जाऊन शिकवायच्याच माझ्या ऑब्जेक्शन नाही जाऊन शिकून हे शिकून त्याला अम्माने नाही जाऊन देतो ना अम्माने म्हटलं भारी संतोष. कालांत मी एक 7ನೇ सर शिकवायच्या म्हटल्यार होता एक थोरलो विषय येत तितके शिकले मात्र अन्न शिकलो नाही तो तसे जालें ना शिकवायचे भारी संतोष. नारायण मामा आत्तांची नेकरां पुरा एक इस्क्लास दाताना आनी पुरा एक थोरले जड्ड बॅग घेतलेन आनी समवस्त्र घातलेन पायांस शूज घालून एक बुत्ती घेवन बाय सरत कुडले घरच्या येद्रा असत त्यांस इस्कलाची गाडी येते आरामाचे जीवन. तुम्ही दखले असताना तुम्ही एक इस्कलास धावेचे एक काल कसं होतं मामा? एकला जाताना हे 2 ड्रेस एक सुटताना एक सुटताना एक घालत ड्रेस चढ नाही पांच वाहन नाही हे पुरा दिल्लीचा मार्ग दामार नाही काही त्या लिस्टला जाताना खाली चील मात्र आता तर बरे बॅगा गिगा काही नाही खाली एका चिलांत बुका आणि असं पुरा
ಅದೇಗ ವಾಹನವು ನಾಯಿಂತಿ ಅದ್ದಿನ ವಾಹನ ಕಾಲ ನಾಯಿ, ಅಂತಾನೆ ಪುರ ವಾಹನ ನಾಯಿ. ವೈ ವೈ ಚಲೋ ನತ್ತು ದಾಯ್ತ ಸಲ್ಲ चलो ವೈ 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 चलो 500 मैल ಇದಾವ ಇಸ್ಕೂಲ ಓಹೋ, 100 मैल ಹಾ मस्त चलवानी असत वय मंची बुक्काचे 100 मैल होता हा हा ते काही कल्लड कल्लडका ಅಂತ कल्लड हा, कदा हा, हा, हा. ಅಂತ त्याच्यापर्यंत इथे आलो पदवा स्कूल असं कोड्याला कोड्या हा, पदवा हा, स्कूल हा, हा, हा. त्याचा 54 एसएलसी झालं हा, हा, हा. sama, sama. आजी अद्दिला कालांतानी पुरा कैला एक घरांत जाल्यार एक चेडू म्हटल्यार एक दक्कले एक तासार आसत ते ओ चेडू नेकुरा म्हण सांगून तुमास तुमच्या घरांत केद्वान तर एक कशें तरी एक रीत बघून नाहीतर एक कट्टुपाಡು बघून तुमास एक मनास गेल्यान ते चे आमी चेडू कितें जल्मलो जील वयसवंतो म्हण सांगून एक मनांत केद्वान तरी एक आलोचना इल्ली म्हण आसा आजी नाही ते कितें म्हटल्यार आम्हास एक लक्ष्मी म्हणून बघितली हा हा चेडू म्हणत वय बा तसं आणि माझा भाव आम्ही दोघांत आहा. तसं ना मग ते एक जील चेडू म्हणून काही तारतम्यांचं नाही ते आहा. आणि मी ऐकलंय नाही सार नाही. करता ते चेडू म्हटल्यार मी काही नाही, ऐकलंय नाही आहा. माझे वय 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 म्हटलं नाही तर आम्ही अद्दी पुरा ऐकतोय एक चेडू नेकर होतो कुठल्या चेडू नेकर जन्मला म्हणतो कुठल्या खर्चाची वाट म्हणून सांगवायचे आम्हाच ते काही नाही हा हा एक चेडू जेल मी आमची नेकरा माझ्या मावशीची आणि होती वय, वय, वय. त्याला रे आमच ते एक ताचार आणि परत काही काही नाही मी ते. ऐकलंय नाही हा, मला तुम्हास ते- ऐकल्यानंत नाही तर त्या आलोचनात ऐकले नाही त्या आलोचना इल्ले नाही ಖುಷಿ ಮಸ್ತ್ ಅಂತ ಗೋಪಾಲ್ ಮಾಮ आमच्या आता एक जीवनात एक पाठशाले आता तुम्ही आता 7ನೇ सर शिकले म्हटलो जाल्यार आमच्या जीवनांत आयिल्लो अनुभवत आमास आमच्या जीवनास पुढे धावे एक दाखोवची वाट तसले तुम्ही आता तुमच्या कृषी जीवना तुमच्या कृषी आधाराचे जीवन न्ही तेंतू तुमास एक खुशी जाल्ले दीस आणि कृषी करीत असताना आयिल्ले एक कश्टाचे दीस एक सांगो ते आमास केले तर माझ्या अण्णानं तोट पुरा उते आहा. तोट पुरा तेवून पोपला पुरा काडवे ते पुरा वताना मियो ते ल्हान आसतना पोपला काडतना हांवें पोपली चडवे वताय म्हणून प्रयत्न येवन तिके पोपलां काड्यानी शिकलो वय. त्याच्या पर्यंत भारी कष्टाचे जीवन नाही आहे म्हणून वताना अन्नापर्यंत मी तोट गाद्या चल्ल्यान थोडे तोट एक 300 गावात तेवली वय वय आणि एक बांस काडून वतन थोडे पाणी गावले त्या टायमार भारी कष्ट पाणी असो कष्ट. आहा. ते पाणी पंपू द्यावे पिरेना म्हणून सांगून कलशार नेऊन मुदा असं ओतून जेवण काढून एक 4 वर्सांनी पल येताना भारी खुशी झाली होते. अण्णान केले आहा. रे इतके आमचे असे पल आयले म्हणून भारी खुशी झाली मला आम्ही कष्ट इल्ल्यास एक सार्थक जालें म्हणून होता. त्याच्यापर्यंत बांव चुके रुंद करून हे करताना दोंड गावली दोंडी तोटे तेवून पुरा पोडवून तंतू पाणी थोडे गावले त्याच्यापर्यंत विल्यास पंपू तेवून मिग्गे पाण्याची व्यवस्था आहे. पाण्याची अवस्था व्यवस्था आला मी केली. पुरा बोर काढायचं पुरा आयलं बोर काढून पाणी गावे सुरू झालं पुरा तोट मस्त तोट तुमास कृषी सोडून इंगड केलाय उद्यम होत्या एक तुमच्या लॉरी होती मला आहा. ती लॉरी पुरा ऑल इंडिया परमिट होते घेऊन ऑल इंडिया परमिटाचं महाराष्ट्राचं गोवा का केरळा हा, पूरा दायित्य. तामिळनाडू दायित्य कर्नाटक भितरू पुरा वय. दायित्य आहा. ते पुरा ड्रायव्हर तेवून ड्रायव्हर न्हितो वय, मला एक वय. तिके खुशी होऊन वय. गरजून कुंदापुरा सर मी ड्रायव्हिंग करून जायतो ड्रायव्हरला तुमचं एक हवी असं ड्रायव्हिंग एक हवी असं तसं ड्रायव्हिंग करून जाऊन कुंदापुरा उतरून तो मुंबईचा हा. गुजरात लॉरी नेऊन जायतो लोडू मी थंयसून बसार पाठी येतो एक कायम नाही वय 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 अपूर पार एकदा जायतो वय वय त्याच्यापर्यंत एकदा मुंबई वटूत गेलो हम्म. त्याच्या पुढे जाऊन हा. लॉरी एक 500 वर्सां होती वय बा मी गेप थोडे आणि म्हटले एक लॉरीर कष्ट कृषी आणि त्याच्यात असं घालणं म्हणून तसं मी 500 वर्सांनी हा. लॉरी सेल केली
वय. आमचे कॉर्पोरेटर कॅस्टिलिनो म्हणून होतं त्याला मी सेल केली. वय, वय. मला नष्टही नाही लाभही नाही. कारण चलवलं एक नाव मात्र गावलं मला. कृषी आणि रोड लाईन्स लॉरी नाही आहे. मग तुम्ही तुमच्या आत्ता तुमच्या तुम्ही दुधाच्या या आसाने हैनुगारिके आणि पुरा आसाने दूध अद्य उत्ताय आधी अन्न असताना दुधाच्या होत्या. अन्न असताना दूध आम्ही पंत्यार नेऊन जावायचे. कदरी देवला लागी जाऊन ते एक ब्राह्मणाच्या कुसा पाया म्हणवायचे वटला देऊन त्यांसून मल्लिकट्टे व्यंकटरमण देव हॉटेल होते व्यंकटरमणाचे ते जाऊन तेवून त्यांसून माझ लागे अन्न त्या घरा नेऊन देस रे तीन पै देस द्यायचो देऊन येऊन कापी पिवायचे. हांवें तर कावे आणि एक इडली सांबार घे काय रेवून येतात. सांजे दूध नेताना स्कूल सोडताना ते एक क्लब होते मठा लागे कदरी मठा लागी ते येऊन राखून ते रोवतो. स्कूल सोडतो कुठले धावून धावायचं त्याच्या उठून ते धावून धावून मग कापी घालतो पुरा तसं अन्न मारी मला प्रीत येऊ करीत रोटी घालून करीत कष्ट वयलो सो तुम्ही तुमास असं एक ಎಂತೋ ಖುಷಿಯೋ गावली नाही आहे. त्याच्यापर्यंत मी चुकडच झाल्याशिवाय मामा नारायण मामा तुमच्या एक कृषी आधारित कुटुंब आणि त्याच्या ಒಟ್ಟು तुम्ही मरोळींत हॉटेल चलवित असेल. आता तुम्ही कृषी आणि तुमच्या हॉटेलाचे काम तुम्ही कसे हुंदळणीसून घेतो मामा कसे वयते तुम्हाला एकत्र कलकी घरा जायतो कल्लडका जायत कलकी सकाळी यायत हॉटेलाचं काम करून कामात होते तर कलकी जायचं घरा सकाळी यायचं हॉटेलाचं असं पुरा चलत खुशी. तुम्हास कृषींत मस्त खुशी होवेचे नाही हॉटेलाच्या व्यारांत मस्त खुशी होईत कृषीच मस्त खुशी हॉटेल प्रॉब्लेम कामात प्रॉब्लेम कृषी जाल्यार केद्दाय काम केलें वता हॉटेलार कुडले कुडले वयतच हांवें काम. तुम्ही तुमची बहिणीस माझ्या भाव चुलतो भाव जन्नू म्हणून गेलो तो तेही दनपारात जेवणा सौ जायतो तेहीतूनच तुम्ही येतो एक उडास असाय तुम्हास लायक एक उडास काढून घेत असो खुशी होते. जाताना अण्णमामन कोळंगे अण्णमामन बरं जन्नूच मेळून इथे इश्टच येतो रे साधं जेवणाचं दनपारचं आम्ही त्या घरा कोळंगे अण्णा घट्ट जेवतो फर्स्ट क्लास कल्ले फर्स्ट क्लास जेवण तेच आता असा देवा साधे आणि ते लक्ष्मीकोटी देव दे म्हणून देवाला मागतो घर त्यांचं तुमच्या अण्णा आमच्या कल्याणपूर राहिलेच आमच्या अण्णा त्यांनी आमच्या घर राहिलं आमच्या अडिकेच त्यांच्या अण्णा येईल ते. आजी आता तुम्ही एक बाल्यावस्थेसून यवनावस्थेसून तेसून तुमचे एक वैवाहिक जीवन सुरू होता. वैवाहिक जीवन जाल्यापरांत तुम्ही अज्जा ओट्टू आंध्रास जाता म्हटलं ते इंजिनियर होऊन आंध्रात काम करीत असेल तरी आता तुम्ही आंध्रास जाताना तर राज्य इंगडत गाव आणि त्यांचे भाषात इंगड मीगे एक मनशा कोण गुर्तुनतली असताना तुम्ही कसं हुंदावून गेलो त्या नव्या जाग्यास. आम्हास म्हटल्यार माले गेल्ले सर्व चिके कष्ट झाले जाल्यार आमचे होणी ते राजमंडीन ताणी पर होते ते होते आणि मी कन्नड आणि तेलुगू काय मस्त चढून ना व्यत्यास नाही तसं अक्षरानं पर कन्नड मी मला शिकवे काही मस्त कष्ट झाले नाही तेलुगू भाषा मी बरोबर वाचवे पर शिकलो
तेलुगू तसे मी अभ्यासाला बेगीन होंदवून घेतलं होतं हा फ्रेंड्स गावले मला काय ये तिंट त्यांना चढ नाही शिकव तसे बेगीन होंदावून घेतलं म्हणून सांगून. गोपाल मामा, आत्ता तुम्ही आता इतक्या वर्षासर तुम्ही कृषी करीत असो, आत्तांचे एक नॅकरा एक कृषी म्हणतो कुठले हो त्याला थॉट काही ते एक दकले एक डोंट केअर म्हणतो बघ एक तात्सार मनोभावाने असता आत्तांच्या यांस पुरा. तसं आत्तांची नॅकरा पुरा किती म्हटल्यावर शिकतात, कृषी तेवणी सोडतात आणि बाहेर कामास जातात. वय तुमच्या याच्या बघे तुम्ही कशाला सांगू इष्ट म्हटल्यावर आत्तांच्या नॅकरांचं कृषी हवे नाही बरे कामत फिरे आत्तांच्या नॅकरांचं काय म्हटल्यावर आम्ही तोट पुरा बघतो नाही आहे म्हणून सांगायचे, अण्णा बघतो आज्जा बघतो म्हणून नॅकरांचे तसं आम्हाला काय म्हटल्यावर आज्जा असं होऊन दे, नॅकरांच्या बापूचा माझ्या पुता असं होऊन दे, नॅकरां शिकल सेवी म्हणून एक बारी अच्छा अर्धी शिकली नाही अण्णांनी पुरा तर शिकसे तसंच शिकून काम पुरा माझ्या नातींचे लेंकीचे लेंकीस होऊन दे, पुतास होऊन दे, माझ्या पुताच्या नेकरांसून पुरं काम गावल्यांचा लेंकीच्या पुताच्या लेंकीच काम करता आणि तो पुरा कामार असत पुरा काय संतोष होत की ते म्हटलं शिकली म्हणून भारी आहे की संतोष आम्हाचं तसं समजा बारी संतोष झाल्यानं आता ती गावांस आता काम आणि पुरा रजेर गावांस येतात अण्णा नाही झालं रे आम्ही असा मी मला माझ्या नात लेंकीच्या लेंकीच पिझ्झा आता ती नॅकरा आता तुमची नात्रा पुरा गावांस येतात, गावांस येताना तुमच्या ओटी एक कृषीन ती एक येवेची म्हणून असत तुम्ही एक तोटाचं काम करताना आज्जा आम्ही येतो म्हणून सांगून एक इंटरेस्ट असं आहे उन्हे तोटाचं काढताना पुरं बघूया त्या पुरं क्रम नाही इंटरेस्ट असं एक येऊन नाही की त्यांचं शिकत असताना आम्ही जोर करवायचं नाही आम्हाला तितक्या कामच केलं काम त्यांचं गावल्यानंतर पुण्य बारी संतोष आहे काम करायचं नाही मी अगदीला बारी नाही कष्ट त्यांचं काय काही दावे असले रे काही भाषेर जातो सांगून पेंटेज म्हणून बोमे गेले तर काय सावे तर हे विचारलं नाही तर आता ते घे गो म्हणून ते एक प्रीत नाही मामा. तुम्ही आता अण्णा होऊन त्याच्या प्रांत आज्जा झालो, आज्जा होऊन आता पिझ्झा झालो सो आता तुमच्या एक जीवनांत त्या एक ते 3 गट्टा झालं सो तुम्हाला एक खुशीचे एक समय कैलो म्हणून सांगून आमच्या ओटो वांटून घेऊ म्हणजे तुम्हाला अण्णा होताना खुशी होईत असले, आज्जा होताना खुशी असलो वय नाही आता पिझ्झा होताना मस्त संतोष आहे म्हणून. अण्णा असताना विशेष आहे नाही म्हणजे आज्जा होताना काय विशेष संतोष नाही, आता पिझ्झा होताना बाहेर संतोष असा पोत्रवट खेळवायचं एक गंमत येजर माले हे येजर माले पुरा गंमत रस्ता द्यावा सांगे गंमत रस्ता नात्र पोत्र तुमच्या नातवाचं पूत धरलं निमते मी काय अपेक्षा केलं नाही ते चिडून येत नाही सांगत त्यांना आजी तुम्ही एक सद्गृहिणी होऊन असल्याची मालगडी संसारात तर तुमचे एक जीवन म्हणतल्या बरी तुम्ही असलो तसं आता आज्जाचे एक आज्जाच कसाला हव्या तसं करून घालवायचे, आज्जाचे एक प्रीत आज्जाचे एक कोप कसाला असलं रो पुरा बंद हागे स्वीकारिसुದು म्हणतला बरी असली तसं आता ते दावनु आंध्रांत दावनु ते तुम्ही त्यांचे एक रांदाप शिकवणं त्यांचे रांदाप करीतो आणि तुम्ही आमच्या गावसून दातो कुठले आमच्या गावच्या रांदाप तुम्हाला गोत्ता असत त्या तुम्हाला ते आता आंध्र शैलीचे रांदाप आणि आमचे इत्तेच्या गावच्या रांदाप तुम्हाला कैलं लायक होईत जे एक कसला व्यत्यास असत त्या आणि तुम्हाला कैलं इष्ट होईत त्या
मी म्हटलं हळदी करून जाताना मला इथे ते रांधापाचं गत नाही किती म्हटल्यार मी स्कुलात जायतो आणि आमच्या घरा रांधाप करवे मस्त रांधाप न्ही जनास आणि आमच्या अण्णाची मामी आणि परत ते रांधाप कर मी अडगे रूमात जावयाचं म्हणत नाही बाहेरले काम तर करीन जाडवायचं करीत तसं ते जात मी काय आंध्रात रांधाप आणि परत मी शिकलो चढ आता आंध्राचं रांधापच मला गत्त त्याचं रांधाप किती हे करणं मला गत नाही आणि मला ते रांधाप इष्ट झालंय किती म्हटलं सुरई भात ते तूप घालणं शाका घालणं कालून ठेवताना भारी टेस्ट आणि घट्ट दही ते त्यांचं म्हशीचं दुधाचं दही तसं त्यांचं इष्ट झालंय मला मस्त तुम्ही आंध्र शैलीचे केल्यावर रांधपा शिकवा तुम्ही सांगताना आमच्या तोंडात पाणी तुझ्या करते तुझ्या अम्माचं भारी इंटरेस्ट आहे काकीला घ्या रांधाप शिका मला शिकव मला रुची असता मात्र लायक असतात सुरई भात गोपाल मामा तुम्ही आत्ता समेत संच बाहेर जायत असतो म्हटलं आम्ही केला पावटी बघतो तो मास संच होताना एक वॉकिंग दाव्याचे त्या प्रस्ता तुम्ही असेंत दायत असताना तुम्ही कोड्यालांत तोर जाल्ल्यान मित तुमच्या आदीले दक्कले असताना असले दोस्ती गावेचे पण असत गावतात बिकरनाट मी एक 5 घंटे वताना निबारती केवून वताना भायसरन वॉकिंग से चलोवन वतो धाव्याचे 10-15 मिनिटाची वाट बिकरनाट चलोवन धावे ते चलोवन जाताना आदीले पुरा गावतात तसे बोलून ते एक 4-5 जण आम्ही ಒಟ್ಟು बसून बिकरनाट अंगडी बसून बेंची असते पण तो बसून पुरं बोलून पुरं ಒಟ್ಟು बारी परिचय असतो आम्ही त्याचा बोलून पुरं एकले कुशाल बोलून आणि आम्ही बोलून उगीच बसवायचं कसं एक चहा पिऊया चला म्हणून सांगून यात्रा असं 2 वाटला एका वाटला जाऊन कापी आणि पिऊन काव्या आणि खाऊन पैसे देऊन गमत दुसऱ्याचा वताना कल तू दिलं आज मी देतो आम्ही सगळ्यांनी एकल्यानं पैसे देऊन कापी पिऊन कुशाल बोलून आणि उद्या का बोलूया म्हणून सांगून तुम्ही आता ಒಟ್ಟು मिळताना आदीले पुरा दोस्ती तुम्ही गावेचे ते तुम्ही आधी तुमच्या नॅकरा पाण्यात म्हटल्यार तुम्ही एक आम्ही दकले असताना तसं करीतो असं करतो आदीला उडास पुरा काढून बोलायचे म्हणून असताय बोलवायचे असं आदीला पुरा आम्ही लूट केली दोंडे मारायचे पोकरी केल्या पुरं एक बोलवायच्या क्रमाचा स्कुलात जाताना लेट झाले रे आम्ही चक्कर घातले वाजता नाही बरं चाललं आणि तो गंमत होता आदीला विषय पुरा काढून बोलताना एक गंमत होता रे गेले रे गावतातच नाही थोडे गेले नाही मामा तुम्हास एक बघताना कोणाच झालं कोणी झालं तुम्हास एकदा बघताना फर्स्ट तुमच्या वर दिसायचे तुमचे एक आरोग्य तुम्ही एक लायक योगपटू होऊन असोच्या पुरा समाजच ಗೊತ್ತसलो विषय आता तुम्ही एक योग किती वर्षदर्शन सुरू केला मामा 50 ವರ್ಷ ಬರೋದು ಮಾಲೆ 25 ವರ್ಷ ಆದ ಯೋಗ ಕುಸ್ತಿ ಕುಸ್ತಿಪಟು 50 ವರ್ಷपर्यंत ಯೋಗ पटू ಯೋಗ केल्यार ठरलो उपकार म्हणटार बीपी शुगर येत नाही तुम्हाला आरोग्यास मस्त सहाय झाले नाले आता बीपी शुगर नाही करेक्ट बीपी शुगर काही नाही योगा केल्यार सोडनत्ताना एक 3 महिने शुगर असल्या मनशान सोडनत्ताना 3 महिने केल्यार शुगर असलं मुसालतात नाहीतर शुगर अटॅक झाल्यावर त्याचं दाय ऐकतच नाही असं पुरं असा तुम्हाला योगा गुरु म्हणून ते नाही तुम्ही तर शिकले एक गुरु आमचो कृष्ण भट्ट म्हणून तो इंटरनॅशनल योग थेरपी म्हणून डॉन बॉस्को लागी असा बिल्डिंग त्याचे 2nd फ्लोर असा आता त्यांच्या लागी शिकले थंय शिकलो थंय कृष्ण भट्ट सांगून युनिव्हर्सिटी चेअरमन म्हणून गेलो योगाचा MSc शिकिल्ल्यानंतर योगाच्या ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗ त्यासाठी युनिव्हर्सिटी चेअरमॅन योगाच्या ಬಗ್ಗೆ असलो तो आता 73ನೇ ವರ್ಷ तो गेलो
तो आणि आमचा तुम्ही नशीब पळयचे. तुम्हाला एक योग गुरु होते तुम्हाला वय, योगान वय, मस्त वय. आरोग्यास सहाय्य होदालो मस्त असा. मस्त आहे यार. वय. तो तिने मी सांगितलं माझं योग गुरु गेलो नाही म्हणून नशीब पळयलं सांगितलं. हा नशीब पळयन सांगितलं हांव तो ट्रिटमेंट दिलें हांव तो ट्रिटमेंट दिलें आनी पुरो वय तेगेलें हार्ट लिवर पुरो गेला कशें करचें गेला तो. वय वय आजी तुमचे एक जिवनांत तुम्हाला एक मस्त खुशी दिल्लो दीस एक वेळ केला तरी असले आमच्या ओट वाटता व्हायची. एखादा एज जाल्या पण आता खुशीच खुशीरच आसा. आवाज म्हटल्यार आवाज माझा संसार चुकत आसलो तेंच एक खुशी. अशें पुरो आसा नाल्यार मी करिनातली कामां हांव करिनातली कामां केली. मी सदां एक मतंदर साद्दी माझा भाव ऑस्ट्रेलियांत आता थंयच आसा थंय गेलो तो एक खुशी सुरू जावचे. त्याच्यानंतर अमेरिका गेलो. अमेरिका माझ्या नातवान बोलान नेला अमेरिका रितेश. ते काय झालं म्हटल्यार आम्ही सिएटलांत उतारताना मला एक प्रॉब्लेम ते बेट गुर्त पडलो नाही. ते मरे पोलीस म्हणलं चित्रगुप्त म्हटले ते रवला मला रवून मी गे आणि काय ते करत ते ठरले पोलिसान तुला परमिशन द्यायला तू जावं म्हटला. काय ते यामधूत बारी चुकडू मला परमिशन द्यायला मी गेले ना. एकलीच गेली नाही मी आणि माझं प्रमोद नातू आणि प्रभाकर रोहिणी आम्ही ಒಟ್ಟು गेलो. तो सिएटला तो येऊन राखतोच होता एअरपोर्टात. किती वेळ राखलो माझे लगेज पुरा गेल्यांचं मी नाही. मी एक नमुना झाले मला आता जावे गवताय नाही ते वापस जावे इकडनं म्हणजे चिकटे टेन्शन झाले. मी देवाच्या दयाने गेलो. आणि एक माझं 80 वर्षाचं हुट्टो हब्बा ते गवळे मारो 4 दिवसात झालेलं ते त्याच्यानं आमचं कुटुंब पुरं संसार होत देवाच्या दयाने चुकड झाले आणि मला मस्त प्रीत दाखवले. ते तुम्हाला खुशी दोन सौ खुशी. गोपाल मामा तुम्ही आत्ता देखील तुमच्या जीवनात एक शिस्त असता तुमच्या शिस्त असले जन तुम्ही मालगडे मनीस आता तेद्वा तुम्ही कूड कुटुंबांत असले तुमचे आज्जा तुमचे अण्णा आणि पुरा तेद्वा घरचे यजमान होऊन असवेचे त्या काल आणि आत्ता तुम्ही तुमच्या घरचे यजमान त्या आत्तांच्या काल कसं आहे तुम्हाला व्यत्यास काहीतरी दिसतोय मामा. आता अण्णानं असताना असले नाही चुकडत मला चुकडत दिसता पुरा नेकरा होऊन देत नाती होऊन देत पूत होऊन देत पुरा प्रीत पूत आणि इने पुरा काय सांगता म्हटलं बोलताना की जागृती बरं नका होऊन नाही बोलत नाही बोलताना दादा चुकून जाता काय करायचं. आता काय म्हटल्यार लेंकीचे लेंकीच नेकरा जाल्ली त्यांच्या पुरा मोबायलार धाडतात ते मोबायलार बघून बारीक खुशी होते. मोबायलार नेकरू आज्जा तो कोण तो आज्जा नाव काढून सांगता पूत माझ्या पुतास आज्जा म्हणता मला नाव काढून आज्जा म्हणता. नाही आता तुम्ही तुमचे आप्पाने तेव्हा कसं एक घर बघून घेते यजमानिके एक असं असताना जोर शिस्तू आणि तुम्हाला कैल्या रीतीर बघून घेते त्या पुरं एक असता. आता तुम्ही आत्ताच्या काळात तुम्ही तुमच्या घरास यजमान होऊन असवेचे तसं तुम्ही आधी कसे होते आत्ता होता सयांत असाय आधी काय म्हटलं अण्णांनी असताना झालं तर भात घेत असल्यावर गुडजा वेणे कामा वाणे ते तांदूळ पुरं झाला भात सुकवताना पुरा वाण आणि काय पडल्यावर आमच्या लागे ती पुरं भात यांचा रे म्हणून सांगून यांचं होतं पुरे ते काव्या गेल्यावर घेऊन याव्याचे असा तसं आम्ही ते काम पुरं करीत यांचून पुरं तर आता त्यांत क्रमार सांगत असा आताची की आदिले बारी
आम्ही सांगितलं घरच्यां सांगू होतं बाहेरले घरच्या आता तुम्ही तुमच्या अण्णान दिल्या वाटेरत तुम्ही तुमच्या नायकरांचो सांगत गाद्याचे बात बांधून येताना पडिल्ली यांचा रेकुर घेऊन पाटले काय यांचं याच्या होते त्या पुरा काम आम्ही करीत आम्हाला काव्या आडव्याच्या पुरा अन्न देतो म्हणताना माझे 2 शहराचे इतके झाले माझे एका शहराचे आता तुम्ही तुमची नायकर शिकवायचे ना आम्हाला सांगू म्हणत आम्ही आता कास देव रे बरे जाताना किचन ताचं नाही म्हणून तुम्ही सांगतलं ऐकतात तुमची आता नायकर होऊन देत नात्र होऊन देत माझे लेकीची नायकरा ऐकतात नायकरा पुरा ऐकतात तुम्ही तुमच्या अण्णानं सांगतलं वाटेर तर तुम्ही कसं बोलल्यार चढून आल्यार पुताची नायकरा आणि पुरं त्याचा बोलव ना जाऊ नका म्हणे हात दिले पाहिजे मला आम्हाला पुतू सांगतात. नारायण मामा तुम्ही एक मस्त आरोग्यवंत मनुष्य म्हणून सांगून तुमचे एक जीवनशैली कसं आहे आणि एक आहारशैली कसं आहे म्हणून सांगून मी आता योगा पटू झाले रे माझं पुतू योगा गुरु कळलंय म्हणजे आहार सांगत जाय मी रागी मुद्दे रागी रोटी संत खायची रात्री जेवण करीत नाही हा कळलंय सकाळी पेद जेवण दनपरा भात ताक त्यावर घालून दही खाल्लंय तुला मी मनान तू नेमत आसा म्हणल्यार माझ्या पुताचं चेडू जाल्लें ती 4-5 जाणांचं आशिगावचो वांटो गावलो आसा तोटच गावले आसा त्या तोट इवच बघून घेतो आसा तोट काही होतं निर्णय माझा जागो येतलेच त्यांचे तोट बघून योगा गुरु नेमदी मी किती विचारल्या म्हटल्यार हे म्हटल्यार आम्ही आता साधारण एक पेपर आणतोंदे न्यूज आणतोंदे किंतो असं ऐकताना वाचोचे म्हटल्यार एक 40 वर्षान दखले युवा जनांगाचे पुरांसो अनारोग्यांत असवेचे आणि सडन हार्ट अटॅक होऊन कलावळे म्हणून सांगून तसले पुरा असवेचे पुरा असतात तसल्यांच तुम्ही कैले रीतीने एक संदेश द्यावे इष्ट पावता म्हणून मी सांगूया सगळ्यांचे बेकरी आयटम खाऊ नका तेलाचे वस्तू खाऊ नका तेलांत भात दिल्ले खाऊ नका म्हणून घरा सांगता सगळे घरचे भात दिल्ले खाऊ नका केलं नाही त्यालाच मधले खाऊ नका तुम्ही चढून तरकारीचं खाया मासली हाडले रे भाजून खा नका शाकरून खाया म्हटलं त्यालाच्या खाणे उणे करावे त्याला खाणं उणे करावे त्याला त्या खातं पेटत जीण होईत नाही बेतर गॅस्ट्रिक तुम्ही 5 घंटे प्रांत रागी 5 घंटेचं रागी खावायचे म्हटलं तुम्ही त्याच्या प्रांत जोवितच नाही रात्री जेवत नाही रात्री जोवितच नाही दुसरे सकाळ सोरो नाही सकाळ सोरो जेवण नाही सकाळी 6 घंटे 7 घंटे होता ना प्याज रेडी ಮಿತ ಆಹಾರ तुमच्या तर ಮಿತ ಆಹಾರ ರಾಗಿ ತಿಂದವನಿಗೆ ರೋಗ ಇಲ್ಲ ಅಂತಲ್ಲ गादेस्ताने तसं माझं आरोग्य माझी करेक्ट मेंटेनन्स करतो मेंटेन करावं कैला सो आम्ही बघून घेऊया आरोग्य मेंटेन आणि व्यायाम तो आता तुझा नशीब बाई सांगतो परमसा असिस्टंट डॉक्टर स्कॅनिंग काढला हार्ट स्कॅनिंग काढताना गुड माहिला मग ते तिने चेकअप केला तिथे ಕಲ್ಲೆ ಚೆಕಪ್ करतो ಓ ಏನು ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ ಇವರಿಗೆ ಕರೆಕ್ಟ್ ಸತಾಯಿಸಿ ಆಗ್ತಾರೆ ನಮಗೆಲ್ಲ ಗಮ್ಮತ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಮುಂದೆ सांगतो तो नशीब पै आम्ही येतो मामा तुमच्या सताईचे एक गंमत सांगतो
अर्थ काही चड समय जाला 15 झाले ते आणि तो किती आरोग्य असल्यावर आम्ही नियमित एक वैद्यकीय तपासणी करवीत हवे आम्ही आरोग्य आसा आमचे दुड्ड आसा नासल्यार आम्ही योगा पटू कुस्तीपटू जाले रे एक डॉक्टर हांव डॉक्टर चेकअप तर थरल्या विषय म्हणल्यार हे तेला ते खाल्ल्यार गॅस्ट्रीक म्हणून आसता आतां एक 2 म्हणजे डॉक्टर 2 म्हणजे वखद बरवतो एक तेंचो गॅस्ट्रीक माता बरवतो तसं म्हणून तेला ते खाल्ल्यार गॅस्ट्रीक येता गॅस्ट्रीक आयल्यार जीण वयत नाही आणि तुम्ही तर आहार करा सांगता तुम्ही आजी तुमच्या आता एक संपूर्ण विश्रांती जीवन आता तुमचे एक अगदी पुरा जाल्यार एक कसला तरी काम करीत वेळ काढतो वय कसला तरी असता आत्ता तुमचे एक दिनाचेरी कसे आजी आता सकाळी उठल्या कुठलं मी देवाच्या रूमान धावते आणि तोंड ते मी देवाच्या रूम क्लीन करवे आणि परत ते पुरं झालं प्रांत मी गे भायर गार्डनान धावायचे फुलां काढवे आणि अटारे झाडां बघावे मला कशी असत अजून बार ते पाणी सोडले नाही कशी झाली ते म्हणून मनात त्यांचे ते परत आल्या प्रांत मी गे ते झाड रंगोली घालवते रंगोली घालवायचे ते परत आलं मी गे आमचं एक स्फूर्ती योगाचं एक असं तेव्हा तर आधी जायतं आता चिके हे झाल्या पर्यंत चिके म्हणून केलं मी झालं ते स्फूर्ती म्हटल्यावर तुमच्या योगाच्या एक्सरसाइज मस्त कष्ट नाही सूर्य नमस्कार ते आणि परत नाही काल एक हात पाय आणि आरोग्य आणि योगा झाले त्याच्यानंतर पेपर होत ते मी नावाचे रेटेने एक दाव्याचे म्हटलं मारे बारी खुशी त्याला आता चिक्के चालवे आणि साधारण समारंभात पुरा इत्तेचे आणि उडपी साईडांत परत मला इन्व्हिटेशन धाडतात ते परत जायतो आधी एकलोन जायतो बसार आता साध्य नाही जावे एकदा दातो कुठले पूर एक ते गावतात मला आणि मानसिक मध्ये आणि थंचच मी आयल्यार बार खुशी आमच्या उडपी साईड तसे आणि आताची केवळ आता गोपाल मामा तुम्ही तरणे असताना तुमचे एक कृषीचे काम आणि संसार बघवायचो आणि दोस्त्या ओट्टो तेवणी येवणी दाव्याच्या तसं पुरं तुम्ही एक वेळ काढीत होतो आता तुमच्या एक नमनेचे विश्रांती जीवना बरी तसं आत्ता तुमचा वेळ कसं जातो मामा आत्ता घरा काय म्हटल्यार के निभार उण्या वताना 4 घंटे 5 घंटे पर्यंत घरा लागी तो काहीतरी काम पुला लागीन आणि जालाच्या पुरा 4 काढायचे हे पुरा कसं ब्लॉक बसवल्याचे असले रेंजून क्लीन करवायचे कासा मला त्याची के क्लीन केल्यार रात्रीची के नीज पडते मी घेत असं पुरं फंक्शन जाल्यार वर जाऊन पुरं ते आमच्या वैद्यनाथाच्या इथे धामार घालायचे असं एक उद्घाटन साधवले मला एक उद्घाटन साधवले फार संतोष जाऊन उद्घाटन माझ्या निमित्त केले त्याचो MLA योगीश भट मोहना भंडारी मी घेत आमच्या पटेलाचा पुतू रत्नाकर हे पुरा असून पुरा माले माझ्या लागी ओपनिंग वेळ पुरा तसं एक केला उद्घाटन केला काम करीत आता तुम्ही संच्या बाहेर जाता त्या पुरा काम केलं संतोष पुरा अवंकून राहते निजाल्यार निजे येते म्हणजे काही जाग झाली जाल्यार एक अर्ध घंटो निजे येत नाही दिसाचं एक 2 पावटी उठवे गावता मला रात्री आता तुम्ही बाहेर जायचे प्रवास आहे संच्या होताना बाहेर जायचे प्रवास आहे संच्या बाहेर जायचे एक 2-3 महिने दर्शन जायत नाही पाऊस घरात जाल तोरल्या वॉकिंग करवायच्या ते करायचं तुम्ही विश्रांती जीवन नाही तुम्ही आता झालं रोज जालाचं काम करीत असता गार्डन काम केलं नाही तर मन
समाधान वय, नाही. वय. अरे, घरी तसले माझ्या काम घराला होणे. की क्लीन व्हायचं शोकावे वय बा. तुम्ही कसाल्याचं कोणी नाही. आता मार्ग कसा मार्गातले जाताना बघतात मी कोणाच्या घरा काम करायचे वय, नाही, वय. माझ्याच घरा काम करायचं मी काम कर वय, वय. वय करवायचं तितक्यात मला की संतोष होतो. मनाचं संतोष वय, वय. होत सुತ್ತमुत्त लायकावे वय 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 अठार लायक ते मनशे लायकच वय, असतात वय. की. मामा तुम्ही तुमच्या जीवनांत मस्त संभ्रमाचे दिवस बघतलसो. तुम्ही एक वार्डिकेचे 25ನೇ ವರ್ಷಾಚರಣೆ आणि एक 50 ವರ್ಷದಲ್ಲೆचे एक ವರ್ಷಾಚರಣೆ वय, वय. त्याच्या प्रांत सहस्रचंद्र दर्शन वय, वय. आणि आम्ही आता नव्यात ऐकलं एक कनकाभिषेक वय, म्हणून वय, सांगून वय, वय, वय. या इकतेव तुम्हाला खुशी दिलेत संभ्रमाचे दिस वय, वय, वय. तेंतू तुम्हाला मस्त खुशी दिले एक खैल समारंभ म्हणून सांगून. त्यांत कनकाभिषेकम सांगत आहा. एक कार्यक्रम केले माझ्या लाईफ अंत तुकोड कार्यक्रम हा कार्यक्रम ನೇ ಎಂತ ನೆಮ್ಮದಿ ते कनकाभिषेक म्हटल्यार कसं झालं त्या असं कनका म्हटलं भांगार आहा. भांगरात वस्तू भांगराचे कॉइन भांगरे सर ते आहा. पुरा घाललो हा. ಒಟ್ಟ असले का हरवाणाचं आहा. घालणं त्याच्यावर पाणी. अभिषेक करतात आहा. बटांनी सांगून बायका पुरा अभिषेक करतात आहा. ते कनकाभिषेक कनकाभिषेक तर मस्त भांगार सम झालं तुमच्या लागेल. त्या भांगार त्यांच्या भांगार त्यांनी फाटी घेतले म्हणजे कॉईन्स असले सगळे दिले मी हा दान केलं. हा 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 आमच्यासारख्याला आजी तुमचे भांगार काही तेवढं तुम्हाला जन असेल. चूर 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 द्यायला समजत नाही ग्रासाचं अजेंडल म्हणून आणि गोडा नाव ठेवलंय. आणि को तुम्हाला आणि को नात्रांची नायकरा मस्त जन असत. आणि धरलं धरलं सर परत गोडा नव्हतं असत. सांग सांगा मग आम्ही व्यक्त थोडे तुझ्या लागे द्यावा आता गोपाल मामा आता आम्ही साधारण एक प्रायदल्ल्या मनशांस आत्तांचे एक ಯಾಂತ್ರೀಕೃತ जीवनांत पूर्ण एक वृद्धाश्रमांत सोडवायचे म्हणून सांगोचे एक विषय आम्ही ऐकतो. याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही कशाला सांगता म्हटल्यार एक प्रायदल्ल्या मनशांस त्यांच्या नॅकरांनी आश्रमांत सोडवायच्या लायक्या नाही नॅकरा ಒಟ್ಟत ती प्रायदल्ली मालगडी हवी आहे असं असल्यावर लायक्या घरा जण आता प्राय जाल्ल्यांच्या पूत होऊन दे सून होऊन दे नातो पुरा असल्यार तिने आश्रमांत घालायचे समान नाही म्हणून माझ्या मनात तिने बघाव्या कोण बघूया नाही यो आयस पूत आणि सून पुरा प्राय चिंत जाल्यार त्यांचं तू कष्ट जाल्यार काही घालण्याशिवाय नाहीतर आश्रमात आधी भंगी येऊन पोचले त्यांनी आश्रमात घालायचे सामा म्हणून मला दिसत नाही. तुम्ही तुमच्या नॅकरांच नॅकरा असताना बघितलं सो वय आता असं तुमच्या नॅकराने वय बघाव्या नॅकरापर्यंत बघून घेऊया कोण नाही आता प्राय चिंत जाल्यार दुसरे नाही म्हणून कोण जाल्यार त्यांच्यात बघूयाचे कष्ट झाले तिने आश्रमात घालले जाल्यार आश्रमात घालवायचे चुक्कोड नाही सांगता 90% नाही का मिगे एक कसाला म्हटल्यार एक कूड कुटुंबात असतं कुडले प्रायदಲ್ಲ मालगड्यांचो एक मनास एक नेಮ್ಮದಿ असता तंतूत एक आरोग्य एक जीवन काढो साध्य असता. घरा भितर एक आम्ही चुकोडवून आयलो आसा मालगड्यांनी प्राय जाली म्हणून त्यांचा आम्ही सासार करवायचे सामान आहे म्हण सांगून वय बा त्या दोन वय आता केलाव आमच्या लागी तुमचे एक केलाव फोटोज आणि प्रसत ते एक घालतात तुम्ही त्या कैलं सन्निवेश म्हणून सांगून एक सांगितलं जाल्यार झालंय ते घालतात आता बघ्या आम्ही आजी ह्यो फोटो आम्ही आंध्रांत गोवन येत बొబ్బిले ते असताना आज्याने काढलं कॅमेरांत काढलं वार्डिक झालं प्रांतला फोटो त्या प्रवेश बघ दोनचे हिंदी पिक्चर अंत त्यांचं हे असं नाही ते वैदर रहमान हे आमचं गोपाल संगमादेव दावे आणि आम्ही अम्मा आणि
आमच्या भारतील एक दक्कला पवार एक सुचित्र त्या आता ठरलं झालं मी आणि मी हा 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 तर आमच्या घरा आयल्या टायमार कडल्लो जनगावांत असताना आंध्रांत असताना आंध्रांतच तू बर ते आरत करताना आपण नेऊन गेलो तर देवाची आरत तुमचे कुठं असं या फोटो हे आमचा हर्डिकान 50 फंक्शनच काढला फोटो तेच काढला फोटो हे आम्ही अमेरिका गेल्या टायमार नायगरा फॉल्स रातींचे हय हय कालोख पडताना लाइटिंग हे थंयच नायगरा फॉल्स भारी फेमस न्ही ते वय वय ते एक बग्ग जाल्लो प्लेस ते न्यूयॉर्कांत हे आमचं माझं 80% गोळी मारत काढलं वय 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 हे आमचं कुटुंब गोळीमार कुटुंब हे आमचं प्रभाकर भूतानी सून आणि वय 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 यो परवांचो रितेशाचे वार्डिकेचो होय वय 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 ही गोळी मारची वय वय रितेशाच्या तेंत तुमची नेकरा तुमची नात्रा तुमची पोत्रा म्हटल्यार मरी मक्कळू तीन तेंत भारी खुशी तरलो संसार तो एक योगावने वाले अज्जी सगळे वाले प्रीत करताना आवाज बघ तो योग आम्हा सब खुशी होते इथे ते लिबर्टी स्टॅच्यू ऑफ लिबर्टी न्यूयॉर्कांत ते समुद्राच्या मध्ये माझं दामियात आहे षष्टात देत वय वय ती लेंक रेखा शानबाग या तुम्हास गौरव केलो ರೇಖಾ ಶಾನ್ಭಾಗನಿ ಹುಡುಗಿರೆ ಪರ್ಕಾಳಂತ ಪರ್ವಾನ್ಸದಲ್ಲೇ ತೆಂತ ತುಮಾಸ್ गौरव केल्ले यमन शानबाग त्यांचे सोयरी तुमची सोयरी म्हटल्यार तुमच्या लेंकीची मामा शानबाग फॅमिली श्रीमती माझी फॅमिली रेखा आणि रत्नाकर एकच लागतात वाडी गेल्या टायमार तरणे असताना घर रोखल्या टायमार सांगता मी अड्डी अड्डी अड्ड्याची पार्टी विशालक्ष्मी मामी वेंकट मामा ते गंपामा आणि गंपामाचे बाय मुलारू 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 देवस्थानांत कशे वेळ देवस्थानांत सन्मान केला ते कल्लगुड्डे कल्लगुड्ड्याचे म्हणजे तो भट सूर्या वाटाचा बाप्पसू आणि आईस जयंती ती जयंती मामी कल्लेगा संजू मामा ते बायको हरिहर वगैरे बाई परवांत नाही तुमचा मैरा मैराकारांनी तुम्हाला हिरिय दंपती म्हणून सांगून एक गौरव द्यायला यावतात दिसांच्या यो कोडंगे याव केला मामा यो तई वैद्यनाथ केसर घालून मार्गाचे कॉन्क्रीट ठिकाण म्हाका सांगितलं तर वय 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 हिरिय दंपतींचे एक गौरव मेयर असलं ते तुमच्या पार्का लागी इंडियन क्लब पार्क उद्घाटन केले आमचे कॉर्पोरेटर MLA मेयर पुरा असत दोघां कॉर्पोरेटर असत साकीला गाव उभे रावले बसले वनिता प्रसाद ह्या क्रिकेटाचे आमच्या क्लबाचे क्रिकेटाचे तुम्ही अतिथी होऊन असले स्टेजर बसलो हे आमच्या स्वातंत्र्याच्या दिनाचरण दिनाचरणाचे तुम्ही मेन अतिथी होतो
काँक्रीट रोड वय उद्घाटन वय हें या म्हारग काँक्रीट उद्घाटन उद्घाटन शक्तीनगराच्या मारोग शक्तीनगरांसून बिकर नाट्य मामा आता यो फोटो ह्यो फोटो हे हांगासर रोवलो म्हाजो पुतू रवींद्र रवींद्र, त्याच्या वत्ताचे त्याच्या बायल अनिता, त्याच्या पर्यंत त्यांचो पुतू अक्षयाच्या वत्तार ते बसले माझी बायल, त्याच्या पर्यंत येऊनसून बसलो मी, त्याच्या पर्यंत त्याच्या वत्तास कृष्णा प्रसाद माझो लेंकीचो पुतू, त्याच्या पर्यंत माझी लेंक सुजाताच्या वत्तास असले माझ्या पुताच्या लेंक ऐश्वर्या. ह्यो मला सन्मान केल्ले सोसायटीचे. हे माले महिराच्यांनी एक गौरव दिल्लो, हिरिय गौरव दिल्लो. हेंचे तिग्गांचे मालगड्यांचे एक विशेषताचे विषय म्हटल्यार ही तिग्गावाय तेंच्या जिवनाचे 85 चड संवत्सरां भोगतलेंसा आनी तेंचे वैवाहिक जिवनाचे 60 वर्षांनू चड जीवन तेणी अनुभविसलेंसा. आनी आत्तांचे आमी एक यांत्रिकृत जनजीवन अंत बघताना मालगड मनशांस एक तात्सार मनोभाव आसूचे आमी ऐकलो साव बघतलो साव. ಮಂಕು ತಿಮ್ಮಚ್ಚ ಕಗ್ಗಂತ ಅಸಲ್ಲ ಬರೀ ಹಳೆ ಬೇರು ಹೊಸ ಚಿಗುರು ಕೂಡಿರಲು ಮರ ಸೊಬಗು मुनी एक वाक्याच्या प्रकार आम्ही आमच्या युवा जनांगाच्यांनी अद्दिल्यांचे जीवनाचे अनुभव घेऊन तो अनुभव आत्तांच्या युवा जनांगाच्यांनी त्यांच्या जीवनांत अळवडिसोवन घेऊन जीवन केल्यार त्या जीवन एक सार्थक आणि संपूर्ण जीवन म्हणून सांगोचे एक आशय. हे मालगड्यांचे ओट्टो एक आज काढलो वेळ आणि एक माले गावलो अवकाश आणि त्यांचे एक आशीर्वाद गावेचो ह्या एक सामान्य विषय नाही. त्या आयचे एक मालगड्यांच्या दिसात येसा ह्यास मी विश्व कोंकणी केंद्राचं मस्त आभार होऊन असतो. आणि वसंती आजी तुम्ही या कार्यक्रमास येऊन तुमच्या जीवनाचा एक अनुभव आमच्या ओट्टो वांटून घेतलो सो आणि आमच्या वीक्षकांसो वांटलो सो त्यास तुम्हास मस्त आदरपूर्वक अभिनंदन. हे समस्त वीक्षकांचं आणि विश्व केंद्र संस्थेचं आणि तुम्हाचं धन्यवाद, मस्त धन्यवाद. गोपाल मामा तुम्ही या विश्व कोंकणी केंद्रास येऊन तुमच्या जीवनाचा अनुभव तुमचं एक कष्ट सुख तुमच्या एक जीवनांत कसं इकतेसर आयलो सो म्हणूचे एक पुरा आमच्या वीक्षकांस वांटलो सो त्यास तुम्हास गौरवपूर्ण धन्यवाद. हे विश्व कोंकणी केंद्रास धन्यवाद म्हणून संत नारायण मामा बरपाडीचे तुम्ही तुमच्या एक जीवनांत आयिल्ले कष्ट आणि तुमचे एक आरोग्य शैली आरोग्याचे गुट्ट कसं आलाय आणि तुम्ही एक शिक्षणाच्या कालांत एक आयिल्ले कष्ट पुरा आमच्या वीक्षका ಒಟ್ಟು वांटून घेतलं सो त्यास तुम्हास गौरवपूर्ण धन्यवाद. ह्या विश्व कोंकणी केंद्र आम्हाला गौरव धन्यवादಗಳು. आणि वीक्षकांनो तुम्हासो कितें म्हटल्यार आयचो एक विशेष दीस आणि विशेष अतिथी ओट्टो केल्लो संवाद तुम्हासो एक खुशी देता म्हण सांगोच्या मनांसो न्हू तुम्हासो पुरांसो हृतपूर्वक धन्यवाद.